हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 12वा दिवस, 12वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे आपण प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 12वा दिवस, 12वा अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. त्यानंतर आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपण हा जो 18 दिवसाचा वर्ग जो आहे तो उत्तम पद्धतीने सुरू आहे. बघता बघता आजचा आपला दुसरा टप्पा सुद्धा संपत आलेला आहे. तर अशा सर्व कृष्ण सेवकांना आपण वंदन करूया आणि पुढे जाऊया. ही आपण तुम्हाला आठवत असेल ना, माधवेंद्र पुरींची आपण गोष्ट ऐकली होती श्रीनाथजींची, की त्यांच्या स्वप्नामध्ये आले होते आणि ती मूर्ती त्यांनी शोधली आणि त्याची तिथे प्रतिष्ठापना केली. तर तीच ही मूर्ती आहे, तेच हे अर्च विग्रह आहेत. आणि आजचा आपला अध्याय आहे 12वा अध्याय, भक्ती सेवा. भगवद्गीतेचा आपला दुसरा टप्पा, दुसरा पडाव जो आहे, काय नाव आहे त्याचं? हरे कृष्ण, कोण सांगू शकेल? भगवद्गीतेच्या दुसऱ्या टप्प्याचं नाव काय आहे? आठवत आहे कोणाला? हा माताजी, बोला, कुठलं काय आहे? भक्ती योग. भक्ती योग. खूप छान प्रभूजी, हरे कृष्ण. आपला भगवद्गीतेचा दुसरा टप्पा, दुसरा पडाव आहे भक्ती योग. आणि आज भक्ती योगाच्या आपण शेवटच्या अध्यायावर आहोत. तर त्या अध्यायाचं नाव सुद्धा काय आहे? तर भक्ती सेवा. आणि अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण कालच्या अध्यायात काय पाहिलं तर ते बघूया. कालच्या अध्यायाचं कोण मला सांगू शकेल? हरे कृष्ण, बोला. हरे कृष्ण. आपण कालच्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण
ते जे विश्वरूप स्वरूप जो होता हम्म. प्रभूंचा, त्याच्याबद्दल आपण पाहिलं. अच्छा. आणि अजून अजून काही सांगता येईल? सुरुवातीला आणि तो रूप पाहिल्यानंतर अर्जुनाला, वैश्विक रूप पाहिल्यानंतर अर्जुनाला ग्लानी आली. त्यानंतर मग त्यांनी भगवंतांना विनंती केली की मला तुमचे भगवंताचं रूप, म्हणजे ते चार हात आहे, चतुर्भुज चतुर्भुज स्वरूप रूप. हो. दर्शन, हम्म. त्याचं दर्शन झालं. त्यानंतर मग द्विभुज, हम्म. जे त्याचा सखा मित्र प्रेम, हम्म. त्याचं दर्शन करून त्याचं दर्शन. झालं. खूप छान वाटलं प्रभूजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. तर कालचा आपला होता विराट स्वरूप किंवा वैश्विक रूप, भगवंतांचं जे विश्वरूप जे आहे त्याचं दर्शन आपण वाङ्मयीन स्वरूपामध्ये काल अभ्यासलं. आणि भगवान अर्जुनाचं आणि त्या विश्वरूपाचं वर्णन जे आहे ते अर्जुनानेही केलेलं आहे आणि संजय यांनी सुद्धा केलेलं आहे. आणि आपण ते वर्णन एक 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 वाचत असताना विश्वरूप जे प्रकट झालेलं आहे त्याच्यात संपूर्ण ब्रह्मांड व्यापून ठेवलेलं होतं. त्याच्यामध्ये सर्व देव जे होते त्या रूपामध्ये तिथे स्थित झालेले होते. सर्व ग्रह लोकांमध्ये ऋषी मुनी असतील, सगळे सगळे जण त्या रूपामध्ये स्थित झालेले होते. आणि ते रूप एवढं सुंदर विलोभनीय असं होतं. ते रूप प्रकट झालं तेव्हा जो त्या रूपाचं जे स्वयंप्रकाशित किंवा असं जे तेज ते उत्सर्जित होत होतं त्याची तुलना संजयांनी जणू काही हजारो सूर्य उदयास आल्यावर तेव्हा कदाचित तसा त्या पद्धतीचं तेज असेल किंवा ते अशा पद्धतीचं तेज त्या विश्वरूपा जेव्हा प्रकट झालं तेव्हा उत्सर्जित झालं. आणि ते विश्वरूप जेवढं सुंदर होतं, मनमोहक होतं, तेवढंच जसं जसं अर्जुन पुढे पुढे त्या विश्वरूपाचं दर्शन घेतायत, ती अध्यात्मिक अनुभूती अनुभवता आहेत आणि पुढे पुढे जात आहेत, तर त्यांना त्या विश्वरूपाचाच एक भयावह भाग असाही दिसला. आणि तो भयावह भाग असा होता की त्या विश्वरूपामध्ये भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ सगळाच प्रकट होत होता. आणि त्यामुळे कुठेतरी भविष्यकाळही प्रकट झाला आणि त्याच्यामध्ये भगवंत हे काळाच्या रूपामध्ये किंवा जिथे त्यांना दिसले. आणि ह्या युद्धभूमीवर असलेले सर्वच रथी महारथी जे आहे, जे अप्तेष्ट आहेत, ते भगवंतांच्या त्या मुखामध्ये प्रवेश घेत आहेत. आणि हे बघून मात्र अर्जुनाला एकदम खूप घाबरले किंवा भयावह अवस्था झाली. आणि विचारतात भगवंता हे कुठलं रूप आहे? आणि त्या विश्वरूपामधल्या असलेल्या भगवंतांनी उत्तर दिलेलं आहे की कालोस्मी, मी काळ आहे, मी संहारक म्हणून ह्या युद्धभूमीवर आलेलो आहे. आणि हे सगळं बघून अर्जुन अत्यंत एकीकडे परमानंद होता, एकीकडे कुठेतरी भयही मनात निर्माण झालं होतं. आणि ते बघत असतानाच त्यांनी भगवंतांना विनंती केली की जसं तुम्ही रूप प्रकट केलं तसं आता ते तुम्ही संपुष्टात सुद्धा आणा. आणि ते रूप संपुष्टात आणत असताना भगवंतांनी त्यांना चतुर्भुज रूपाचं दर्शन दिलं. आणि त्याच्यानंतर भगवंतांनी त्यांना द्विभुज रूपाचं सुद्धा दर्शन दिलं. आणि द्विभुज रूपाचं दर्शन दिल्यानंतर मात्र भगवंत सांगता आहेत की हे द्विभुज रूपाचं दर्शन, हे भगवान स्वरूपाचं दर्शन हे सहजासहजी कोणालाही होत नाही. परमात्मा स्वरूप चतुर्भुज रूपाचं दर्शन ज्यांनी ज्यांनी योगाभ्यास केलेला आहे, ज्यांची ज्यांची आध्यात्मिक प्रगती झालेली आहे, आत्मसाक्षात्कार झालेला आहे, तर आत्मसाक्षात्कारामध्ये त्यांना भगवंतांच्या ह्या परमात्मा स्वरूपाचं दर्शन जे आहे, आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये स्थित असलेल्या परमात्म्याचं ते दर्शन घेऊ शकलेले आहेत, ते रूप अनुभवू शकलेले आहेत. परंतु भगवंतांचं हे द्विभुज रूप जे आहे, हे भगवान स्वरूप जे रूप आहे, ते वेणुगोपाल जे आहेत, तर त्याचं दर्शन किंवा त्याची अनुभूती केवळ आणि केवळ जे अनन्य भक्ती योगामध्ये आहेत त्यांनाच शक्य आहे. तेच माझ्या त्या तत्वामध्ये प्रवेश करू शकतात, माझ्या भगवत धामामध्ये प्रवेश करू शकतात. मग आता अनन्य भक्ती योग काय आहे? तर एका आपल्याला आजच्या अध्यायात बघायचा आहे. प्रत्येक अध्याय हा एकामध्ये एक गुंतलेला आहे. त्याचा कुठेतरी द्विभुज रूप दर्शन झाल्यानंतर भगवंतांनी अनन्य भक्ती योगाबद्दल सांगितलेलं आहे. मग अनन्य भक्ती योग काय आहे ते आपण आजच्या अध्यायात बघणार आहोत. आजच्या अध्यायामध्ये आपल्याला अं बघायचं आहे की अव्यक्त निर्विशेष ब्रह्मावर भक्ती किंवा भक्तीचे प्रगतिशील टप्पे आणि भगवंताला प्रिय असलेले गुण, म्हणजे एका भक्ताची काय लक्षणं असतील, तर त्याचे काय गुण असतील, तर ते त्याचं वर्णन ह्या अध्यायामध्ये आलेलं आहे. आणि
भगवंत सांगता आहे, अर्जुनाचा पहिलाच प्रश्न आहे. अर्जुन उवाच एवं सततयुक्त्वा ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चोपि अक्षरम अव्यक्तम तेषां के योगवित्तम. आणि मग अर्जुन विचारतायत, कोणते अधिक परिपूर्ण मानले जाते, जे तुमच्या भक्ती सेवेत योग्यरित्या व्यस्त आहेत ते, की जे अव्यक्त ब्रह्माची पूजा करतात ते. जे अव्यक्त ब्रह्म किंवा भगवंतांच्या या भगवंत रूपाचं साकार रूपाचं सेवेमध्ये आहेत, तर नेमकं कुठलं परिपूर्ण आहे, असा अर्जुनांचा प्रश्न आहे. म्हणजे बघा, एकीकडे विराट रूप पाहिलं भगवंतांचं, एकीकडे चतुर्भुज रूप पाहिलं, द्विभुज रूप पाहिलं, तरी अर्जुन जे आहेत त्यांनी भगवंताला प्रश्न विचारलेला आहे की नेमकं कुठल्या रूपामध्ये भगवंता तुमची भक्ती केली तर ती श्रेष्ठ ठरेल. कारण की अर्जुन हे आपल्या सगळ्यांचं प्रातिनिधित्व करता आहेत. आणि जरी अर्जुनांनी त्या साकार रूपाची, त्या सगुण रूपाची अनुभूती घेतलेली आहे, तरी आपल्यासाठी अर्जुनाला काही प्रश्न विचारायचेच आहेत, हो की नाही. आणि म्हणून कुठेतरी हा प्रश्न जणू विचारलेला आहे की म्हणतात ना की कुणी त्या शिक्कामोर्तब करणं किंवा एखादी गोष्ट जी असते ती दॅट शुड कम फ्रॉम हॉर्सेस माउथ, आपण असं म्हणतो की नाही, ती कोणाकडनं त्या त्या याच्याकडनंच आली पाहिजे. आणि मग ती अथॉरिटी किंवा ती कोणाकडे आहे, तर ती भगवंतांकडे आहेत. म्हणून भगवंतांना पुन्हा ते प्रश्न विचारतायत की बाबा नेमकं कशावर आपण भक्ती करायची आहे. आणि त्याच्यावर भगवंत म्हणता आहेत, श्री भगवानुवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेता ते मे युक्त तमामतः. मग धन्य भगवान म्हणताय. मी वाचू का? हो, हरे कृष्ण, वाचा वाचा, हरे कृष्ण. चालेल ना? हो हो हो, नक्की नक्की. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भगवान म्हणाले, ज्याचे मन माझ्या वैयक्तिक स्वरूपावर स्थिर आहे, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने माझी उपासना करण्यात मग्न आहे, तो मी सर्वात परिपूर्ण मानतो. हरे कृष्ण. मग आता इथे हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगता आहेत की अर्जुनाचा प्रश्न आहे की अव्यक्त ब्रह्मावर किंवा म्हणजे ब्रह्मस्वरूपावर किंवा आपण भगवंतांचा ब्रह्म, परब्रह्म आणि भगवान स्वरूप हे दुसऱ्याच अध्यायात पाहिलेलं आहे की नाही त्याचं वर्णन. तर इथे पुन्हा अर्जुनाचा प्रश्न आहे की त्या अव्यक्त ब्रह्मावर की सगुण रूपावर, म्हणजे निर्गुण रूपावर की सगुण रूपावर. कारण की एक निर्विशेषवादी असतात आणि एक सगुण रूपावर किंवा ज्यांची भक्ती असते तर असे असतात. अनेक मंडळी ह्या जगामध्ये उपस्थित आहेत, जे अभ्यास करत आहेत. त्यांना बऱ्याच जणांना असं वाटत असतं, जे तर्क वेत्ते आहेत, की भगवंत हे निर्गुण रूपामध्ये आहेत. आणि काही लोकांना असं वाटतं की भगवंत हे सगुण रूपामध्ये आहेत. आपल्याला भगवंतांनी, आपण आतापर्यंत 12 अध्याय पाहिले हो की नाही. मग प्रत्येक अध्यायामध्ये कुठेतरी भगवंतांनी आपल्याला सांगितलेलं आहे की सगुण रूपाबद्दल भगवंत बोललेले आहेत. किंवा आपण जर 7व्या अध्यायात पाहिलं, 8व्या अध्यायात पाहिलं, 8व्या अध्यायात तर भगवंत म्हणतात, तुम्ही जर माझ्या रूपाचं ध्यान केलं तर मृत्यू समय जर तुम्ही मला माझ्या रूपाचं ध्यान केलं, माझं स्मरण केलं, माझ्या रूपाचं स्मरण केलं, तर तुम्हाला डायरेक्ट मोक्ष आहे, तुम्हाला मोक्षधामाची प्राप्ती होते. तेव्हा असं कुठेतरी सांगितलेलं आहे. 7व्या अध्यायामध्ये भगवंतांनी त्यांच्या सगुण रूपाबद्दल सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर 6व्या अध्यायामध्ये सुद्धा भगवंत सांगतात की जे कुठल्याही ध्यान योगाद्वारे जरी तुम्ही भगवंतांची भक्ती करत असाल किंवा भगवंतांची उपासना करत असाल, तरी त्याचं शेवटी काय आहे की त्यांना भगवंतांच्या त्या परब्रह्म रूपाचं, म्हणजे भगवंतांचं तुम्ही निर्गुणातून सगुणाकडे जातात, भगवंतांच्या सगुण रूपाचं कुठेतरी दर्शन होतं. आणि हेच आपल्याला आतापर्यंतच्या अध्यायात सांगितलेलं आहे. आणि आता सुद्धा भगवंत तेच सांगता आहेत, ज्यांचे मन माझ्या वैयक्तिक स्वरूपावर स्थिर आहे, म्हणजे भगवंतांच्या सगुण रूपावर ज्यांचं मन स्थिर आहे आणि ते महान श्रद्धेने, दिव्य श्रद्धेने माझी उपासना करण्यात मग्न आहेत, ते मी सर्वात परिपूर्ण मानतो. मग भगवंतांचं जे अर्च विग्रह आहे, म्हणजे इथे भगवंत, आपण प्रभुपादांचं तात्पर्य जर वाचलं किंवा भगवंत हे काय सांगू इच्छित आहेत की भगवंतांचं जे सगुण रूप आहे. मग आपण जेव्हा भक्ती करतो म्हणजे सगुण रूपातली भक्ती करतो म्हणजे नेमकं काय, तर बघा, आपण मंदिरात जातो, त्याच्यानंतर आपण घरामध्ये सुद्धा
जर बघा आपण ते आपल्या घरात जे विग्रह आहेत किंवा जे मंदिराची पूजा विधी करत असतात, तर ते मंदिरामधले जे विग्रह आहेत, तर त्यांच्यासाठी त्यांच्या जे काही कर्म आहेत, म्हणजे मग ते स्नानादी कर्म असतील, त्याच्यानंतर त्यांना वेगवेगळ्या अलंकारांनी सजवणं, वेगवेगळ्या वस्त्रांनी सजवणं, त्याच्यानंतर ती जी सगळी लागणारी त्याच्यासाठी जी सामग्री आहे, मग ती सामग्री तयार करणं, त्या फुलं जे आहेत त्या फुलांच्या माळा करणं, त्याच्यानंतर ते सगळे मध्ये जे काही भांडे वगैरे लागतात, मग ते भांडे व्यवस्थित स्वच्छ ठेवणं, त्याच्यानंतर त्यांच्यासाठी प्रसाद बनवणं. तर हे सगळं जे काही आहे, हे आपला हा जो रोजचा कर्मविधी जो आहे, तो कोणासाठी आहे? तो भक्ती सेवेसाठीच आहे की नाही? तो भगवंतांसाठीच आहे. भगवंतांच्या त्या सगुण रूपाला आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. म्हणजेच काय करायचं आहे? पूजा करतो म्हणजे काय करतो आपण? आपल्या घरामध्ये रोज सकाळी देवपूजा करतो म्हणजे काय करतो? आपल्या घरामध्ये जे अर्चविग्रह आहेत, तर त्यांना आपण स्नान करतो, त्याच्यानंतर त्यांना त्याच्या नैवेद्य दाखवतो, फूल चढवतो, त्याच्यानंतर काही तुळशीपत्र आपण चढवतो, हो की नाही? ह्या सगळ्या गोष्टी आपण करत असतो की नाही? मग हे करताना आपण, कारण की सगुण रूपावर जे माझी श्रद्धा करण्यात मग्न आहेत, तर आणि हे सगळं करत असताना कुठेतरी आपण जॉब करत असतो. काही काही जण, बरेच जण भगवंतांच्या वेगवेगळ्या कथा ऐकत असतात, कथा वाचत असतात, त्यांच्या लीलांचं वर्णन ऐकत असतात. तर हे सगळं जे आहे, हे भगवंतांच्या सगुण रूपाचंच ची पूजा आहे, किंवा सगुण रूपावरच ते सगळं करण्यात मग्न आहेत. आणि म्हणून भगवंत म्हणतात की ती श्रेष्ठ आहे किंवा ती परिपूर्ण आहे. आणि मग पुढे हे एवढं सांगून भगवंत थांबत नाही आहेत, पुढे सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 12:3-4. परंतु जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठायी समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातीत सर्वव्यापी अचिंत्य अविकारी स्थिर आणि अचल अशा परम सत्याचा निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. हरे कृष्णा. मग इथे हरे कृष्ण माताजी. भगवंत काय सांगता आहेत? मग भगवंत जे ब्रह्म स्वरूप आहे किंवा जे निर्विशेषवादी आहेत, तर त्यांची उपासनेचं सुद्धा इथं वर्णन करता आहेत. त्याच्यासाठी काय करायला लागतं? आपण पाहिलेलं आहे, अष्टांग योग पाहिलेला आहे. सगळ्यात पहिले आपल्या इंद्रियांना आपल्याला दमन करायचं आहे, इंद्रियांच्यावर संयम ठेवायचा आहे. आणि मग नुसतं इंद्रियांवर संयम ठेवायचा आहे का नाही, मनाला नियंत्रित करणं, बुद्धी जी आहे ती समबुद्धीने आपल्याला पुढे एक एक टप्पे पुढे जात जात आपल्याला त्या सगळ्यांवर विजय मिळवत मिळवत हळूहळू आपल्याला ते धारणा धरायची आहे. ते धारणेवर आपल्याला ध्यान लावायचं आहे. आणि मग जसं जसं हळूहळू आपण पुढे जातो, तर आणि वर्षानुवर्ष आपण जेव्हा ह्या स्थितीत असतो, मुळात आपल्याला इंद्रियांना दमन करणं, इंद्रियांना नियंत्रणाखाली आणणं, यालाच आपल्याला बराच काळ लोटतो. आणि असं आपण जेव्हा वर्षानुवर्ष करतो, तेव्हा होतं काय की आपल्याला आत्मसाक्षात्कार होतो. मग आत्मसाक्षात्कार होतो म्हणजे काय? तर आपल्यामध्ये, आपल्या हृदयामध्ये स्थित असलेला जो परमात्मा आहे, त्याचं तुम्हाला दर्शन होतं. किंवा त्याचं जे कोणी योगी आहेत किंवा योगाभ्यास करत आहेत, ध्यान योग करता त्यांनी स्वीकारलेला आहे. म्हणजे तुम्ही जरी तुम्ही धारणा जरी एका ऊर्जेची, एका शक्तीची अशी धरलेली आहे, त्या ब्रह्मस्वरूपाची धरलेली आहे, तरी त्याचं शेवटी काय होतं, परिणाम काय होतो की जेव्हा तुम्हाला आत्मसाक्षात्कार होतो, तर भगवंतांच्या चतुर्भुज रूपाचं, म्हणजे भगवंतांच्या साकार रूपाचं, सगुण साकार रूपाचं तुम्हाला दर्शन होतं. आणि त्यामुळे भगवंत म्हणतात की शेवटी तुम्ही कुठल्याही मार्गाने गेला, तुम्ही प्रत्यक्ष मार्गाने जा किंवा तुम्ही अप्रत्यक्ष मार्गाने जा, प्राप्ती शेवटी तुम्हाला माझ्या त्या सगुण रूपाचीच होते. आणि मग पुढे एवढं सांगून भगवंत थांबलेले नाहीये, तर तो मार्ग किती अवघड आहे तेही ते सांगताहेत. क्लेशोधिकरस्तेषाम अव्यक्त असक्तम चेतसाम अव्यक्ता ही गती दुःख देहवत अभिरवाप्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. ज्यांचे मन परम सत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे, त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. हरे कृष्ण. मग इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे की जे जे हे ब्रह्मन स्वरूपावर किंवा अव्यक्त रूपावर
आसक्त झालेले आहेत आणि मग त्यांची प्रगती जी आहे ती खूप क्लेशदायक आहे. जसं आपण आता पाहिलं की आधी इंद्रियांना तुम्ही दमन करा, इंद्रियांवर कंट्रोल, इंद्रियांवर नियंत्रण, मग मनावर नियंत्रण, मग बुद्धीवर नियंत्रण, आणि मग असं एक एक गोष्टी करत आणि आपल्याला ह्या सगळं करत असताना आपल्याला ह्या कुठेतरी प्रपंचाचा सुद्धा त्याग करायचा आहे. आपल्याला कुठल्या तरी एका अशा ठिकाणी जायचं आहे की जिथे आपल्याला कुठल्याही ही भौतिक प्रकृती किंवा भौतिक प्रलोभन जे आहे त्याच्यापासून आपल्याला बाजूला असायचं आहे. वैराग्य आपल्याला धारण करायचं आहे. आणि हा सगळा मार्ग जो आहे हा खूप क्लेशदायक आहे, कारण की पावलोपावली अडथळे आहेत आणि त्या अडथळ्यामधनं आपल्याला ते अडथळे पार करणं हे सुद्धा खूप कठीण आहे. आणि त्यामुळे काय होतं की एक देहधारी जीवासाठी हे नेहमीच दुष्कर असतं, कठीण असतं. आता इथे देहधारी जीव म्हटलेला आहे बघा. आपण आता देह हा आपण जर पाहिलं असेल दुसरा अध्याय तर आपल्याला माहिती आहे की देह काय आहे, तर ही भौतिक साधन आहे, बरोबर. भौतिक साधन कोणासाठी आहे की आत्म्याला कर्म करण्यासाठी मिळालेलं भौतिक साधन आहे. आणि मग त्यामुळे काय होतं, त्या देहामध्ये अडकल्यामुळे आपण देहबुद्धीमध्ये आपण अडकलेले आहोत किंवा आपल्याला तेच खरं वाटतं, तेच योग्य वाटतं. पण भगवंत म्हणता त्यामुळे आपण कुठलीही गोष्ट भगवंताच्या निगडीत करायला गेलं, जर आपण भगवंतांना त्या सगुण रूपात जर आपण त्यांची आपण अर्च विग्रहांची जर आपण पूजा अर्चा केली, भक्ती केली, सेवा केली, तर निश्चित आपली मार्ग, आपली प्रगती जी आहे ती लवकर साध्य होते. आणि म्हणून जे ब्रह्मन स्वरूपामध्ये करतात तर ती क्लेशदायक आहे किंवा खूप खूप त्याला खूप कठीण आहे. आणि शेवटी मग पुन्हा काय होतं की भगवंतांच्या त्या सगुण रूपाचं दर्शन होतं. म्हणजे तुम्ही अप्रत्यक्षरित्या सुद्धा भगवंतांचीच तुम्ही त्या सगुण रूपाचीच आराधना करता आहेत, आणि म्हणून भगवंतांनी सोपा मार्ग सांगितलेला आहे. आणि मग पुढे म्हणता आहे, येतु सर्वाणि कर्माणि मयि संन्यस्य मत्परा अनन्य नैव योगेन मा ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्या वेशती चेतसाम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्यांचा हे पार्था मी जन्म मृत्यूरूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंत इथे सांगता आहेत की जे माझ्या सगुण रूपाची पूजा करतात, जे मला आपलं सर्व कर्म अर्पण करतात, जे अनन्य भक्तीने माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात आणि माझंच ध्यान करतात, म्हणजे आपल्याला भगवंतांनी काय सांगितलेलं आहे आपण पाहिलेलं आहे की प्रत्येक तुम्ही जे कर्म जे आहे ते मला अर्पण करा. तुमच्या कर्माचं तुम्ही अकर्म करा, तुमच्या कर्मफळाचा तुम्ही त्याग करा. आणि हे सगळं करत असताना निश्चितच तुम्हाला भगवंत ह्या संसार रूपी सागरातून तुमचा उद्धार करतात. म्हणजे बघा, आपल्याला एक पट्टीचा पोहणारा आहे, छान तलावांमध्ये वगैरे मस्त पोहतो, नदीत छान पोहतो, पण जर त्याला महासागरात जर त्याला सांगितलं तर तो पोहू शकेल का? कोणतरी त्याला वाचवायला येईल तेव्हाच तो वाचेल ना, की म्हणजे कुणीतरी दुसऱ्याने त्याला वाचवलं तरच तो पोहणारा जो आहे तो महासागरामधून, नाहीतर त्याचा बुडून तिथे मृत्यू होऊ शकतो, तो बुडूही शकतो, हो की नाही, नाकातोंडात पाणी जाऊ शकतं. आपलं हे सगळ्यांचं तसंच आहे की आपण ह्या संसार रूपी सागरामध्ये अडकलेलो आहोत. आणि मग आपण जर भगवंतांची आपल्याला आपल्या ह्या आत्मा हा जो आहे हा भगवंतांचा किंवा त्या पराप्रकृतीचा एक अविभाज्य भाग आहे. ते एक त्या पराप्रकृतीचं किंवा त्या आध्यात्मिक रूपाचं एक स्फुल्लिंग आहे. आणि ते भगवंत जे आहे ते परमसत्य जे आहे ते आध्यात्मिक पूर्णत्व आहे. हे जर आपण ह्या ह्या बुद्धीने किंवा ह्या विचाराने आपण जर भगवंतांची भक्ती केली, सेवा केली, आणि आपण स्फुल्लिंग आहोत आणि भगवंत कोणीतरी पूर्णत्व आहे म्हणजे ह्या भावनेने जर आपण सेवा करत राहिलो तर काय होतं, भगवंत असेच ते येतात आणि ह्या संसार रूपी सागरातून आपल्याला तारून घेऊन जातात. पण जसं आपल्याला ह्या चित्रात दाखवलं आहे, पण असं नाही झालं तर मग आपण काय होतो, आपण भगवंतांची जर नाही भक्ती केली तर आपण मग काय करतो,
त्या मायेची भक्ती करतो. मायेची भक्ती करतो म्हणजे काय करतो, आपण पुन्हा ते इंद्रिय विषय, ते भौतिक प्रलोभन ह्या सगळ्यांमध्ये अडकून राहतो आणि मग त्याच्यामध्ये काय होतं, पुनरपी जन्मम पुनरपी मरणम, पुन्हा आपण त्या जन्म मृत्यू जरा व्याधी या चक्रामध्ये अडकून पडतो. पण आपण तेच जर भगवंतांची भक्ती केली तर निश्चित आपला भगवंत उद्धार करतात. याची कुठेतरी शाश्वती भगवंत हे प्रत्येक अध्यायामध्ये देत असतात. त्यांनी ह्या अध्यायातही दिलेलं आहे. तर भगवंतांची ही भक्ती जी आहे, मग ह्या भक्तीचे वेगवेगळे प्रकार, वेगवेगळे टप्पे याच्या अध्यायामध्ये वर्णन केलेलं आहे. भक्ती सेवाच हे नाव आहे. पहिला टप्पा आहे किंवा पहिला प्रकार आहे अनन्य भक्ती. मग त्याच्यात सांगितलं आहे, मय्येव मनधा आधस्त्व मयी बुद्धिम निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वम न संशय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ते माताजी नाहीयेत, मीच वाचते. माझ्यावर पुरुषोत्तम भगवंतावर तुझं मन स्थिर कर आणि आपली बुद्धी गुंतवून माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निस्संदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. मग इथे भगवंत काय सांगत आहेत की तू माझ्यावर तुझं मन स्थिर कर, आपली बुद्धी जी आहे माझ्यावर युक्त कर. म्हणजे मन, बुद्धी, आणि मन आणि बुद्धी जेव्हा भगवंताच्या नियंत्रणाखाली किंवा भगवंतांच्या चरणांशी स्थिर आहे, आपोआप आपले इंद्रिय जे आहेत ते भगवंतांची सेवा करण्यामध्ये युक्त होतात. आणि अशा पद्धतीने हे सगळे जर भगवंतांची सेवा करण्यामध्ये उपयुक्त झाले म्हणजे आपण निश्चितच आत्म्याने सुद्धा भगवंतांची आपण सेवा करण्यामध्ये उद्युक्त होतो किंवा करतो. आणि मग हे कसं शक्य आहे, किंवा आपल्याला बरेच श्लोक भगवंतांनी सांगितलेले आहेत की त्याच्यामध्ये एक आहे यत करोशी यजस्नाशी, म्हणजे आपल्याला जे काही कर्म आपण करणार आहोत तर ते भगवंताला अर्पण करायचं, त्यांच्या आनंदासाठी करायचं. भगवंताला प्रत्येक कर्म अर्पण करायचं म्हणजे आपल्या कर्माचं अकर्म करायचं. इतक्या सहज पद्धतीने आपलं प्रत्येक कर्म भगवंताला अर्पण करून पण त्यांच्याच सेवक आहोत आणि त्यांच्याच सेवकासाठी, त्यांच्या सेवेसाठी आपण हे कर्म करतो आहे, या बुद्धीने जेव्हा आपण करतो तेव्हा निश्चितच भगवंत आपल्याला तारून नेतात आणि आपल्याला आपण भक्तीचे किंवा अध्यात्माचे एक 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 टप्पे पार करत जातो, अनन्य भक्ती योगापर्यंत पोहोचत जातो. पण हे करणं फार सोपं नाही आहे. त्याच्यासाठी आपल्याकडे एक खूप छान उदाहरण आहे. अनन्य भक्ती समजणं म्हणजे किंवा कर्माचं अकर्म होणं म्हणजे समजणं म्हणजे, याच्याकडे आपल्याकडे उदाहरण असं आहे किंवा आपले आई वडील असतात, त्यांच्या एका मुलासाठी जी भावना असते. मग आता मला सांगा, जेव्हा मूल जन्माला येतं तेव्हा आई वडिलांना कोणी सांगतं का की आता तुमच्याकडे बाळ जन्माला आलंय तर तुम्हाला हे हे सगळं करायचं आहे, आईच्या ह्या ड्युटीज आहेत, बाबांच्या ह्या ड्युटीज आहेत, असं कोणी कुठे सांगतं का? नाही. ते आपसूक ते येतात आणि ते करत राहतात. म्हणजे ते मूल लहान असेल मग थोडस चालायला लागेल, शाळेत जातं, कॉलेजला जातं, लग्न झालं, म्हातारं झालं म्हणजे वयस्कर झालं, मध्यम वयीन झालं, तरी ते म्हातारपणीचे 70-80 वर्षाचे आई वडील जे असतात ते आपल्या मुलाची चिंता करत असतात, काळजी करत असतात. आणि त्याला काय हवं नको ते, जर मुलगा कुठे दुसरीकडे राहत असेल तर जेव्हा येणार तेव्हा आई त्याच्यासाठी छान छान काहीतरी पदार्थ बनवणार, त्याच्या आवडीचे पदार्थ बनवणार. बाबा काहीतरी बाजारातनं त्याच्या आवडीचं काहीतरी घेऊन येणार. म्हणजे हे काय त्यांना कोणी सांगत नाही, हे आपसूक येतं. एका आई वडिलांचं एका मुलासाठी असलेलं ही जी भावना आहे, ही प्रेम भावना जी आहे, हेच अकर्म आहे. आणि हेच एका भक्ताला आपल्या भगवंतासाठी करणं अपेक्षित आहे, त्यालाच कर्माचा अकर्म असं होणं म्हणतात. किंवा अनन्य भक्ती योग आहे की आपलं संपूर्ण जीवन, आपला हा जो आत्मा जो आहे तो एक आध्यात्मिक स्फुल्लिंग आहे आणि त्या पूर्णत्वाची आपल्याला, त्या पूर्णत्वापर्यंत पोहोचायचं आहे, त्या पूर्णत्वाची आपल्याला सेवा करायची आहे. तर तो त्याचा नित्य गुणधर्म आहे, त्या पूर्णत्वाची सेवा करणं. आणि त्याच भावनेने आपण प्रत्येक कर्म करणं, आपलं जीवन व्यतीत करणं. मनुष्य जन्म मिळाला म्हणजे किती छान संधी मिळालेली आहे, त्या संधीचं सोनं करणं. तर हे सगळं जे आहे ही अनन्य भक्ती आहे की जे काही करणार ते प्रेमाने भगवंतासाठी करणार. इथं आपल्याला गोकुळामधल्या त्या सगळ्या गोपींचं उदाहरण बघा बाजूला आहे की त्यांना काही समजत नव्हतं. काही त्यांच्याकडे की ध्यान काय आहे, ध्यान काय आहे, त्याच्यानंतर काय अष्टांग योग आहेत, काय ज्ञान आहे, काही माहित नव्हतं. की तत्वज्ञान काय आहे
किंवा भगवत धाम काय आहे, पराप्रकृती काय आहे, अपराप्रकृती काही माहित नव्हतं. पण माझा कृष्ण कोण आहे हे माहिती होतं आणि त्या कृष्णासाठी मला काय करायचं आहे हे निश्चित माहिती होतं. त्यामुळे असे जे सगळे होते ते सगळे अनन्य भक्ती योगामध्ये होते. आणि भगवंतांनी निश्चितच त्यांना तेवढंच प्रेम दिलेलं आहे. त्या गोकुळामध्ये त्यांच्या बरोबर ते राहिलेले आहेत, खेळलेले आहेत, बागडलेले आहेत. तर हे जे आहे हे अनन्य भक्ती योग आहे. मग आता हे भगवंतांनी आपल्याला सांगितलंय की तुम्ही हे करा, निश्चित तुम्हाला मोक्ष मार्ग किंवा मोक्षापेक्षा भगवत धामाची प्राप्ती निश्चित आहे. पण मग हे किती कठीण आहे की नाही, प्रत्येक गोष्ट भगवंताला अर्पण करणं किंवा भगवंतांच्या प्रती तेवढी प्रेम भावना उत्पन्न करणं. मग भगवंत म्हणतात काहीच हरकत नाही, आपल्याकडे दुसरा मार्ग आहे. दुसरा मार्ग साधना भक्ती आहे. त्याच्यात असं म्हटलेलं आहे, अथ चित्तम समाधातुम न शक्रोसी मयी स्थिरम अभ्यास योगेन ततो मामिच्छाप्तुम धनंजय. मग इथे सांगता आहेत, हे धनंजय, जर तू आपले जर जर तू आपले मन निश्चलत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यात असमर्थ असशील तर भक्ती योगाच्या नियामक तत्वांचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर, व तुम्हाला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. मग ही एक साधना भक्ती आहे. साधना भक्ती म्हणजे आपण आपल्याला भगवंतांनी प्रत्येक ठिकाणी सांगितलेलं आहे, ठिकठिकाणी सांगितलेलं आहे की जर तुम्ही गुरूंचा आश्रय घेतला किंवा प्रमाणित गुरूंचा आश्रय घेतला तर ते निश्चितच तुमच्याकडनं काही गोष्टी करून घेतात. ज्याला मी बऱ्याच वेळा माझ्या युवा वर्गाला सांगते की आपल्याला एक होमवर्क दिलेला असतो. 16 माळा आपल्याला प्रभुपाद यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही 16 माळा नामजप करा. म्हणजे आपण अभ्यास येणं म्हणजे आपण जेव्हा नामस्मरण करतोय तेव्हा आपण अंतर्बाह्य शुद्धीकरण होत आहे. आणि हळूहळू जिथे जिथे अंतर्बाह्य शुद्धीकरण झालं म्हणजे आपल्यातला सात्विक भाव जागृत झाला की निश्चितच आपण अध्यात्मामध्ये आपली प्रगती निश्चित आहे. किंवा आपण हळूहळू भगवंतांच्या त्या सेवेमध्ये आपण स्वतःला समर्पित भावना जी आहे ती आपली निश्चितच वाढू शकेल. आणि ते एकीकडे अभ्यास आहे, दुसरीकडे वैराग्य आहे. वैराग्य काय आहे तर आपल्याला इस्कॉनचे 4 नियम आहेत जे आपण यापूर्वी बोललेलो आहे. तर 4 नियम कुठले आहेत की तुम्हाला मांसाहार करायचा नाही, त्याच्यानंतर तुम्हाला जुगार खेळायचा नाही, त्याच्यानंतर कुठलेही व्यसन करायचं नाही आणि कुठलेही अनैतिक संबंध जे आहेत विवाह बाह्य संबंध तर ते ठेवायचे नाहीत. तर हे 4 नियम पाळणं हे सुद्धा एक प्रकारचं वैराग्य आहे. म्हणजे एकीकडे अभ्यास सुरू आहे, एकीकडे वैराग्य सुरू आहे. म्हणजे तुम्ही इंद्रियांना दमन करता आहे, दुसरीकडे तुमचा अभ्यासही सुरू आहे. तर निश्चितच ही जी आहे ही साधना भक्ती आहे. वेगवेगळे टप्पे सांगितलेले आहेत. गुरु आपल्या शिष्याकडून ह्या सगळ्या एक एक गोष्टी सांगत असतात. मग एवढं नामस्मरण करा, मग तुम्ही याचं अध्ययन करा, याचं तुम्ही भगवद्गीता वाचा किंवा भगवंतांच्या ह्या कथा वाचा, ह्या लीला वाचा आणि अजून तुम्ही स्वतःला उद्युक्त करून ठेवू शकता. तर हे सगळे जे एक एक नियम आहेत किंवा ह्या सगळ्या सांगितलेल्या गोष्टी ज्या आहेत आणि त्यानुसार एक शिष्य आचरण करतो ती झाली साधना भक्ती. मग निश्चितच साधना भक्तीचं पुढे अनन्य भक्तीमध्ये पर्यावसन होतं. पुढे सांगितलेलं आहे मग अनन्य भक्ती जमणार नाहीये, साधना भक्ती जमणार नाही आहे, मग निष्काम कर्मयोग आहे. मग इथे सांगता आहेत अभ्यासे अपि च असमर्थसी मत कर्म परमो भव मदर्थम अपि कर्माणि कुर्वन् सिद्धम मपि वाप्यसी. हरे कृष्ण माता नाही माताजी नाही येत ना, ओके. जर तुम्ही भक्ती योगाच्या नियमांचे पालन करू शकत नसाल तर फक्त माझ्यासाठी कार्य करून तुम्ही परिपूर्ण अवस्थेवर याल. हरकत नाही माताजी. जर तुम्ही भक्ती योगाच्या नियमांचं पालन करू शकत नसाल म्हणजे आता आपल्याला जी साधना भक्ती सांगितलेली आहे तर ती कुठेतरी आपण नाही करू शकलो ते पण आपल्याला अवघड वाटतं आहे. अनन्य भक्ती तर दूरच राहिलं, पण साधना भक्ती सुद्धा कठीण वाटतं आहे. रोज 16 माळा जप करा, परत हे 4 नियम पाळा आणि अजून वेगवेगळं काही सांगितलं तर ते सगळं करा. मग हे खूप अवघड आहे. कुठे एवढं सगळं आपल्याला वेळ आहे, कुठे करणार, कसं एवढं सगळं इंद्रियांवर आपण नियंत्रण ठेवायचं वगैरे वगैरे सगळं. आणि मग भगवंत सांगतात काहीच हरकत नाही. मग कार्य करण्यासाठी तुम्ही स्वतःला ते जे भक्तियुक्त किंवा कृष्ण सेवेचं जे एखादं कुठे कार्य सुरू असेल किंवा कृष्ण प्रचाराचं कार्य सुरू असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही रममाण व्हा किंवा त्याच्यामध्ये स्वतःला तुम्ही सम्मिलित करून घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही त्यांच्या सोबत तुम्ही जाऊन निष्काम कर्मयोग करा. मग कुठलंही कार्यसिद्धी करण्यासाठी म्हणजे आपण बघा एखादा व्यवसाय आपण करतो
त्याच्यासाठी आपल्याला एक प्रकारची जमीन लागते, त्याच्यानंतर भांडवल लागतं, परिश्रम लागतात, हो की नाही? तर ह्या सगळ्या गोष्टी लागतात आणि मग त्याच्यानंतर आपण कुठला तरी व्यवसाय सुरू करतो. तसंच हे कृष्ण भक्तीचं सुद्धा किंवा तसंच आहे, किंवा कृष्ण कार्याचं किंवा अं, अं, याचं सुद्धा तसंच आहे की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे करण्यासाठी कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टींची गरज असते. म्हणजे आपण ह्या भौतिक प्रकृतीमध्ये आहोत की नाही, त्याच्यामुळे तिथे तुम्हाला कुठेतरी भांडवल लागेल, कुठेतरी जमीन लागेल, कुठेतरी परिश्रम लागतील, कुठेतरी प्रचार प्रसार करायचा आहे, म्हणजे वेगवेगळे आहेत की नाही गोष्टी. त्यामुळे त्या कुठल्या तरी कार्यासाठी तुम्ही स्वतःला संलग्न करून घ्या. जसं आता तुम्हाला इथे चित्रात दिसत आहे की ते जे कोणी आहेत तर तिथे मंदिराचं कन्स्ट्रक्शन सुरू आहे, बांधकाम सुरू आहे, आणि त्या मंदिराच्या बांधकामामध्ये ते त्यांनी स्वतःला ते पेंटिंग करत आहेत. त्यांना ते छान पेंट करतात आणि त्यांनी ते पेंटिंग करण्यासाठी माहिती ती सेवा ते देत आहेत. तुम्ही निष्काम कर्मयोग करा, म्हणजे तुम्ही त्या कार्यामध्ये कुठे ऍडजस्ट व्हाल तर ते कार्यामध्ये तुम्ही स्वतःला संलग्न करा आणि अशा पद्धतीने तुम्ही भगवंतांची भक्ती करू शकाल आणि स्वतःला हळूहळू पुढच्या टप्प्यापर्यंत आपण पोहोचवू शकाल. पण मग हे पण आणि म्हणून भगवंत काय सांगत आहेत, यत् करोषि यदश्नासी यत् जुहोषि ददासि यत् तपस्यासि कौन्तेय तत् मत कुरुष्वार्पणम. हे कुंतीपुत्र. हे कुंतीपुत्र, तू हा जे माता. काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतोस ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. मग आपण बघा, आपल्याला काही आपण कर्म योग आपल्याला सांगितलेला आहे आणि कर्मयोगामध्ये आपल्याला दान, तपस्या, यज्ञ कर्म अशा वेगवेगळ्या पद्धती आपल्याला सांगितलेल्या आहेत. आणि मग इथे भगवंत सांगत आहेत की तू जे काही करणार आहेस, मग तू ते कुठलं दान करणार आहेस, त्याच्यानंतर जे काही तपस्या करणार आहेस, तर ह्याचं सगळं कर्मफळ जे आहे तू मला अर्पण कर, तुझं कर्मच तू मला अर्पण कर. आणि हे भगवंत इथे सांगत आहेत. हे आपण आधीच्या अध्यायातही पाहिलेलं आहे हा श्लोक, आणि इथे सुद्धा आपण हा श्लोक इथे पुन्हा सांगितलेला आहे. आणि मग जर हे पण जमणार नसेल तर भगवंत स्वकाम कर्माने स्वतःला उद्युक्त करायला सांगत आहेत. मग सकाम कर्म काय आहे की अथैतदपि शक्तोसी कर्तुम मद योगम आश्रितः सर्व कर्म फलत्यागम ततः कुरु यतात्मनवान. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफलांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे सकाम कर्मयोगाबद्दल भगवंतांनी सांगितलेलं आहे की तुला काहीच जमत नाही, निष्काम कर्मयोग नाही, अनन्य भक्ती नाही, साधना भक्ती नाही, मग ऍटलिस्ट तू सकाम कर्मयोग कर. म्हणजे तुझ्या जर काही इच्छा, भौतिक इच्छा आहेत, काही आहेत, तर त्या त्या करण्यासाठी तू भगवंतांची सेवा कर, ते कर, भक्ती कर. आणि ते पूर्ण झालं, ते कर्मफळ जर तुला मिळालं तर त्यातला थोडासा भाग जो आहे तो कृष्ण सेवेसाठी किंवा त्यातलं काही फळ जे आहे ते कृष्णाला अर्पण कर, असं भगवंत सांगता आहेत. इथे आपल्याला दशरथांचं उदाहरण आहे. दशरथ राजा हे भगवंतांचे खूप मोठे भक्त होते. आणि पण जेव्हा त्यांनी पुत्र कामेष्टी यज्ञ केला, कारण की मुलं होत नव्हती. 4 राण्या होत्या पण एकाही राणीला मुलं नव्हते. सॉरी, 3 राण्या होत्या आणि एकाही राणीला मुलं नव्हते. आणि त्यामुळे त्यांनी पुत्रकामेष्टी यज्ञ त्यांना कोणीतरी सांगितलं आणि त्या पुत्रकामेष्टी त्यांनी यज्ञ केला आणि त्याच्यानंतर त्यांना पुत्र प्राप्ती झाली. एक नाही तर त्यांना 4 पुत्र झाले. आणि तो जो आनंद जे आहे तर ते त्यांना जे कर्मफळ मिळालं, तो आनंद त्यांनी सर्व जे अयोध्यावासी आहेत, जे नगरवासी आहेत, त्यांच्या सोबत तो आनंद त्यांनी साजरा केला. जेव्हा प्रभू रामचंद्र यांचा नामकरण विधी होता, जो 16 होता, 16 संस्कारांपैकी एक संस्कार आपण ज्याला म्हणतो, तर तो नामकरण सोहळा जेव्हा होता तेव्हा त्यांनी ते, कारण की ते दशरथ राजा होते, त्यांनी त्यांनी त्यामुळे यथाशक्ती त्यांनी तिथे दानधर्म केलेला आहे आणि प्रत्येक अयोध्यावासीला त्यांनी तृप्त केलेला आहे. अशा पद्धतीने त्यांनी सकाम कर्म केलं, सकाम भक्ती केली, पण जेव्हा त्याचं फळ प्राप्ती झाली तेव्हा त्यांनी त्यातला बराचसा वाटा, किंवा त्यांनी ते जे राजा होते त्यामुळे त्यांनी सढळ हातांनी म्हणू शकतो यथाशक्ती त्या अयोध्यावासियांना त्यांनी दान दिलेलं आहे.
आणि अशा पद्धतीने त्यांनी त्यांचं सकाम कर्माचं काही फळ म्हणू शकतो आपण, त्यांनी कृष्ण भावनेमध्ये त्यांनी ते त्याचं वापरलेलं आहे किंवा त्यांना समर्पित केलेलं आहे. आणि मग हे पण जमणार नसेल तर मग पुढे आहे ध्यान आणि ज्ञान. भगवंत इथे सांगत आहेत, श्रेयो हि ज्ञानम अभ्यास ज्ञानध्ययनम विशिष्यते. ध्यानात कर्म त्याग हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी माईक तुम्ही ऑफ ठेवा, जेव्हा वाचायचं असेल तेव्हा ऑन ठेवा. ध्यानात कर्म फल त्याग त्याग शांती अनंतरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलांचा त्याग करणे श्रेष्ठ आहे, कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनशांती प्राप्त होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगत आहेत की तू अभ्यास कर. अभ्यास कर म्हणजे आपल्याला बघा की ज्ञानयोग, ध्यानयोग, कर्मयोग, वेगवेगळे योग पद्धती सांगितलेल्या आहेत आणि त्या योग पद्धतीद्वारे भगवंतांपर्यंत पोहोचण्याचं अनुसंधान साधण्यासाठी आपल्याला सांगितलेलं आहे. मग इथे सांगता आहेत की जर तुला शक्य असेल तर तू अभ्यास कर, म्हणजे ज्ञान घे. ज्ञान घेऊन कोण आहेत भगवंत, भगवंत म्हणजे ते चराचरात कसे व्यापून राहिलेले आहेत, पराप्रकृती काय आहे, अपराप्रकृती काय आहेत, आपण स्वतः कोण आहोत, मग आपला आत्मा कुठून आलेला आहे, मग हा देहाचा जन्म मृत्यू आहे पण आत्मा चिरंतन आहे, सनातन आहे. हे सगळं जे ज्ञान जे आहे तर हे जाणून तू स्वतःला भगवंतांच्या भक्तीमध्ये सेवेमध्ये संलग्न कर आणि म्हणजे त्या ज्ञानाचं अनुशीलन कर. म्हणजे आपण जे शिकलेलो आहोत, जे वाचतो आहोत, तर त्याचं कुठेतरी अनुशीलन करायचं, म्हणजे ते आपल्या आचरणात आणायचं आणि त्याच पद्धतीने आपण भगवंतांच्या भक्तीमध्ये संलग्न व्हायचं, सेवेमध्ये रुजू व्हायचं. पण त्यापेक्षा म्हणजे ज्ञान योगापेक्षा भगवंत सांगतात तुम्ही ध्यान योग करा. म्हणजे ध्यानाला श्रेष्ठ श्रेष्ठ आहे. जर तुम्ही ध्यानाद्वारे, ध्यान योगामध्ये तुम्ही तुमच्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवताय, मनावर, बुद्धीवर, सगळीकडे त्यांना संयमित करून तुम्ही भगवंतांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करता आहात. आत्मसाक्षात्कार आणि मग म्हणजे ही क्रमप्राप्ती क्रमशः, म्हणजे तुम्ही आधी ध्यानाला बसा, मग त्याच्यानंतर तुम्ही सर्व इंद्रियांचं दमन करणार, इंद्रियांवर नियंत्रण आणणार, मनावर नियंत्रण आणणार, बुद्धीवर नियंत्रण आणणार. त्याच्यानंतर तुम्ही आत्मसाक्षात्कार म्हणजे तुमच्याच हृदयामध्ये स्थित असलेल्या भगवंतांचं किंवा परमात्म्याचं तुम्ही दर्शन घेणार, म्हणजे तुम्हाला आत्मसाक्षात्कार होणार. आणि त्याच्यानंतर अजून पुढे पुढे टप्पा गाठत गाठत तुम्हाला तशीच तुम्ही साधना पुढे चालू ठेवत ठेवत तुम्हाला कुठेतरी भगवंतांच्या सगुण रूपाचं दर्शन होणार. म्हणजे हा हा क्रमशः तुम्ही असे ह्या एक एक टप्पे पार करू शकतात. पण याही पेक्षा भगवंत सांगताहेत की तुम्ही ज्ञान किंवा ध्यान याच्यापेक्षा कर्मफळाचा त्याग हे या दोघांपेक्षा श्रेष्ठ आहे. कारण की आपल्याला कर्म भगवंतांनी करायला सांगितलेले आहेत आणि आपण मग आपल्याला जो व्यवसाय, आपल्याला आपल्यामध्ये जे गुणकौशल्य आहे त्याच्यानुसार 4 वर्ण आपल्याला सांगितलेले आहेत आणि त्या 4 वर्णांमध्ये स्थित राहून आपल्याला कुठलं कर्म येतंय, हे कुठला व्यवसाय आपला आहे, त्यानुसार एक एक कर्म करत आपण त्याच्या फळाचा त्याग करून जर भगवंतांपर्यंत पोहोचलं तर भगवंत सांगतात की त्यानुसार आपण अंतर्बाह्य शुद्धीकरण करू शकतो. त्याच्याने जास्त लवकर शुद्धीकरण होतं, इंद्रियांवर संयमन होतं आणि निश्चित मनशांती प्राप्त करत करत हळूहळू आपण क्रमशः भगवंतांपर्यंत, भगवंतांच्या भक्तीमध्ये संलग्न होतो. त्यामुळे हे अनन्य भक्ती, साधना भक्ती, निष्काम कर्म, सकाम कर्म, ध्यान, त्याच्यानंतर ज्ञान आणि त्याच्यानंतर कर्मफळाचा त्याग, तर असे हे वेगवेगळे भक्तीचे टप्पे आहेत. तुम्ही कुठल्याही प्रकारामध्ये भक्तीशी संलग्न होऊ शकतात आणि भगवंतांपर्यंत पोहोचू शकतात, आपल्याला स्वतःची आध्यात्मिक उन्नती साधू शकतात. पण हे सगळं भगवंत सांगत असताना भगवंतांनी पुढे लगेच सांगितलेलं आहे की भगवंतांना प्रिय भक्त जो आहे किंवा भगवंत ज्याचा उद्धार करणार आहेत असा भक्त किंवा आपल्यामध्ये काय गुण असणं अपेक्षित आहे भगवंतांना, तर त्याचंही वर्णन आजच्या अध्यायामध्ये आलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो जीवांचा द्वेष करीत नाही आणि सर्व जीवांचा सुहृदय मित्र आहे, जो मिथ्य अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुखदुःखामध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त
आत्मसंयमी आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे आपल्याला माहिती आहे शांतीसूत्र सुहृदम सर्व भक्ताना, म्हणजे आपल्या सगळ्यांचा भगवंत कोण आहे? सुहृद आहे, म्हणजे मित्र आहे, हो की नाही? मग भगवंत हा आपल्या सगळ्यांचा एक मित्र आहे, सर्व जीवांचा मित्र आहे. आपण त्या भगवंतांचेच एक स्फुल्लिंग आहोत किंवा अंश आहोत. आणि हे जेव्हा बघतो तेव्हा त्या भक्ताचा म्हणा तर त्याचा काय असतो की तो अहंकार अहंकार हा कोणाशी जडलेला आहे? देहबुद्धीशी, हो की नाही? सूक्ष्म शरीर आणि स्थूल शरीर, तसं सूक्ष्म शरीराचा एक भाग म्हणजे मिथ्या अहंकार आहे की नाही? मग ते जे नाशवंत शरीर आहे त्याला तो त्या शरीराचा विकार आहे अहंकार. पण आपला आत्मा त्यापासून वेगळा आहे, त्यामुळे हे ज्याला माहिती आहे तो अहंकार मुक्त आहे. आणि आपण भगवंतांचे एक अंश आहोत, त्यामुळे तिथे तो स्वतःला कर्ता समजत नाही, स्वतःला स्वामी समजत नाही. कायम भगवंताचा सेवक अशीच त्याची भावना आहे. आपण त्या भगवंताचे अंश आहोत, सनातन अंश आहोत आपण. आणि आपला नित्य धर्म काय आहे? भगवंतांची सेवा करणं. तो कुठल्याही जीवांचा द्वेष करत नाही, कारण की त्याला प्रत्येकामध्ये काय दिसतं की त्यांना कुठलाही देह दिसत नाही, तो बाह्य बाह्य आवरण त्याला दिसत नाही. त्याला प्रत्येकामध्ये भगवंतांचं ते स्वरूप दिसतं, सगुण रूप दिसतं. आणि भगवंतांचा अंश आहे. बाह्य देह कुठलाही असेल त्याचा त्यांना फरक पडत नाही. आणि मग अशामुळे काय होतं की ते कोणाचाच द्वेष करत नाही. आणि सुख दुःख असतील, मग हे सुख दुःख किंवा चढ उतार जे आहे ते प्रत्येकाला आहे. पण मग त्याची अशी भावना असते की आपलंच काहीतरी पूर्वजन्मीचं सुकृत होतं, फळ होतं, आणि म्हणून आपल्या वाटेला दुःख आलेलं आहे. पण किती छान की भगवंताने आपल्याला हे दुःख दिल्यामुळे आपल्या पापांचं क्षालन होणार आहे. आणि आपल्याला भगवंतांची भक्ती करण्यासाठी अजून एक छान संधी मिळणार आहे. आणि आपलं पापांचं क्षालन होतो आहे. म्हणजे ह्या भावनेने तो त्या सुख दुःखाला सामोरं जातो. आणि तो सदैव क्षमाशील आहे, संयमी आहे. तर एखाद्या समोर शत्रू आला, म्हणजे अरेला कार्य तो करत नाही, तर त्यांच्या मनात अशी भावना असते की हा शत्रू म्हणजे माझ्या मागच्या जन्मीचा काहीतरी सुकृत आहे आणि म्हणून हा माझ्याशी शत्रुत्वाने वागतो आहे. त्यामुळे त्याला त्याच्या क्षमा करायची, त्याला द्वेष करायचा नाही वगैरे, अशा सगळ्या भावनेने असा जो उद्युक्त असतो तो निश्चितच मग आपलं मन बुद्धी भगवंताच्या चरणी स्थिर करून तो भक्तीमध्ये संलग्न होतो. आणि असा भक्त भगवंतांना अतिशय प्रिय आहे. इथे आपल्याकडे भगवंतांचे जे परममित्र जे आहेत, तर सुदामा, आपल्याला भगवान श्रीकृष्ण आणि सुदामांच्या आपण अनेक कथा वाचलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत. तर सुदामा जे आहेत की त्यांचं पण इथे आपल्याला चित्रामध्ये उदाहरण दिसत आहे की ते भगवंतांचे अत्यंत प्रिय असे भक्त होते. आणि ह्या सर्व जे भगवंतांनी लक्षणं सांगितलेले आहेत, गुण सांगितलेले आहेत, तर ते त्यांच्यामध्ये हे सगळे गुण होते, हे सगळे लक्षण होते. पुढे भगवंत सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगतात की कुठल्याही गोष्टीमुळे जो उद्विग्न होत नाही, आणि मग समोर कुठलं कितीही भयंकर दुःख असो, आपल्याला त्रिताप माहिती आहेत की नाही? मग ते मग त्यातलं कुठलंही दुःख समोर आलं तर म्हणजे नैराश्य येत नाही, घाबरून जायचं नाही, चिंता करायची नाही, सगळीकडे समभाव असेल, तर असा जो आहे असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. इथे आपल्याला चित्रामध्ये एक छोटीशी कथा आहे. तर भगवान श्रीकृष्ण सॉरी भगवान शिवशंकर हे नेहमीप्रमाणे भगवंतांच्या कथा सांगण्यामध्ये, वर्णन करण्यामध्ये ते करत होते. आणि त्यांच्या आजूबाजूला अनेक ऋषीमुनी, नारद मुनी सुद्धा आहेत. तर ते
त्या लीलांचं रसस्वादन करत होते किंवा त्या लीला ऐकत होते. आणि त्यांच्यासोबत सती माता सुद्धा होती. सती माता ही त्यांच्याच मांडीवर बसली होती. पण आपण ते काय म्हणू शकतो की ते आध्यात्मिक स्वरूपातले आहेत. आणि त्यामुळे की आपण आपण जो विचार करतो किंवा भौतिक दृष्टिकोनातून जो विचार करतो तर तसा विचार न करता ते एका आध्यात्मिक ट्रान्स मध्ये होते किंवा त्याच आध्यात्मिक याच्यामध्ये होते. तर त्याच्यामध्ये असताना आणि त्या कृष्ण कथेचं वर्णन सुरू होतं आणि सगळेजण आनंद घेत होते. आणि त्याच वेळी चित्रकेतू जो आहे तो वरून जात होता. आणि मग तोही तिथे म्हणजे त्यांच्या विमानातून ते तिथनं जात होते. आणि तिथे भगवान शिवशंकर जे आहे ते कृष्ण कथांचं वर्णन करता आहेत म्हटल्यानंतर तेही तिथे जरा 2 मिनिटं ते थांबले. ते भगवंतांच्या कथांचं वर्णन ऐकत आहेत. आणि ते सगळं ऐकत असताना काहीतरी त्या कथेमध्येच असं आलं किंवा काहीतरी सांगितलं. आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक आनंद असा होता. त्या चित्रकेतू यांनी तो आनंद व्यक्त करताना त्यांनी कुठेतरी स्मित केलं, हास्य केलं. आणि तितक्यामध्ये माता सती यांचं लक्ष गेलं त्या चित्रकेतूंकडे. आणि त्यांना असं वाटलं की चित्रकेतू हे आपल्याला हसत आहेत. आणि मग त्यावेळी त्यांनी चित्रकेतूला शाप दिलेला आहे. आणि त्यांना सांगितलेलं आहे की तू मृत्यूलोकामध्ये असुर म्हणून जन्म घेशील, वृत्तासुर म्हणून तू जन्म घेशील. आणि पण चित्रकेतू यांनी की माझी काय चूक आहे किंवा मला बापरे यांनी का मला शाप दिला वगैरे असं काही नाही किंवा कुणाकडेही गेले नाही, काही नाही. त्यांनी तो शाप स्वीकारला. फक्त त्यांनी एकच हे केली की मी कुठेही जरी गेलो तरी मला भगवंतांची भक्ती करण्यामध्ये मला त्याच्यापासून मला तुम्ही बाजूला सारू नका. तर असे जे असतात, असे भक्त जे असतात की समोर काहीही आलं तरी तुम्ही मला मी भगवंतांचा भक्त आहे हे हे मनामध्ये अगदी काय म्हणतात ते दृढ आहे. तो निश्चय जो आहे. आणि मग त्याच्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी. त्यामुळे मी मृत्यूलोकात जरी गेलो तरी मला भगवंतांच्या सेवेपासून तुम्ही बाजूला सारू नका. हे त्यांनी हा उशाप त्यांनी त्यांच्याकडे मागितला. त्यांनी परत जाऊन विचारलं नाही तुम्ही मला का शाप दिला, माझी काय चूक होती वगैरे असं काही विचारलं नाही. तर हे असा जो आहे तो भगवंतांना अतिशय प्रिय भक्त आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे पुढे सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियावर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करीत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंत सांगत आहेत की आपल्या ज्या दैनंदिन गरजा आहेत किंवा आपल्या ज्या भौतिक आपण ह्या सृष्टीमध्ये राहतो त्याच्यामुळे ह्या ज्या तर त्याच्यासाठी किंवा त्या दैनंदिन क्रियांवर म्हणजे की त्या पूर्ण होण्यासाठी की मग भगवंतांची भक्ती करायची. म्हणजे आपण सकाम भक्ती करतो की नाही, अरे माझ्याकडे हेच नाही आहे, नोकरी नाहीये, मग शिक्षणात मार्क कमी आहेत, की मग घरच नाही आहे, मग नोकरी मिळावी, हे म्हणजे जे काही प्रापंचिक प्रश्न आहेत म्हणजे जे दैनंदिन जे आपले प्रापंचिक प्रश्न आहेत तर त्याच्यासाठी तो भगवंतांवर अवलंबून नसतो. म्हणजे तुमच्याकडे जी चिंता आहे, जे दुःख आहेत, हे भौतिक चिंता, भौतिक दुःख जे आहेत तर त्यासाठी तो भगवंतांकडे न जाता तो फक्त आणि फक्त एक भगवंत म्हणून स्वतःची आध्यात्मिक उन्नती करण्यासाठी तो सतत प्रयत्नशील असतो. पुन्हा आपल्याकडे एकदा सुदामा यांचं उदाहरण आहे. सुदामा यांची अन्नान्न दशा होती. मुलांना खायला नव्हतं, बायकोला खायला नव्हतं किंवा म्हणजे पूर्ण पोटभर अन्न ते देऊ शकत नव्हते. भिक्षेमध्ये जे, कारण की ब्राह्मण कर्म करत होते, ब्राह्मण कर्म करत असताना भिक्षेमध्ये जे येईल तेवढंच फक्त अन्न घरात शिजवलं जाईल किंवा तेच अन्न सगळ्यांनी घरामध्ये खाणं ते असं होतं. किंवा भिक्षेमध्ये जे दानामध्ये जे वस्त्र मिळेल तर तीच वस्त्र परिधान करणं. त्यामुळे त्यांच्याकडे सुनवा यांच्याकडे खूप त्यांची जी परिस्थिती जी होती ती खूपच अशी दयनीय अशी परिस्थिती होती. पण त्यांनी त्याच्यामध्ये सुद्धा कधीही अशी चिंता व्यक्त केली नाही किंवा भगवंताकडे तक्रार केली नाही की बाबा किंवा भगवंतांचा असा भक्त होता. त्यामुळे कुठेतरी सांगितलं असतं की भगवंता माझं एवढं एवढं पूर्ण कर रे बाबा,
तर भगवंतांनी केलं असतं की नाही, निश्चित केलं असतं. पण असं त्यांनी काही मनामध्ये विचार पण आणला नाही की माझ्याकडे हे उणं आहे किंवा हे नाही आहे. ते भगवंतांच्या भक्तीमध्ये संलग्न राहिले की माझ्या वाटेला जे दुःख आलेलं आहे किंवा ही जे दारिद्र्य जे आहे हे माझ्याच पूर्वकर्माचं काहीतरी सुकृत आहे. आणि असं समजून ते फक्त आणि फक्त भगवंतांची भक्ती करत राहिले. आणि मग त्याचं फलित काय मिळालं की जेव्हा ते द्वारकेला गेले आणि जेव्हा परत आले त्यांच्या घरी, तर ते स्वतःचं घर ओळखू शकत नव्हते, कारण की तिथे झोपडी नसून एक राजमहल झाला होता. आणि म्हणजे त्यांनी किती भरभरून भगवंतांनी त्या भक्ताला दिलं होतं. असा जो भक्त जो आहे तो भगवंतांना प्रिय आहे असं भगवंत सांगतात. आणि मग अजून एका भक्ताचं आपल्याकडे वर्णन आहे. हरे कृष्ण माताजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण. जो हर्षितही होत नाही किंवा दुःखही करीत नाही, शोकही करीत नाही किंवा आकांक्षाही करीत नाही, आणि ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केला आहे, असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याच्यासाठी आपल्याकडे भक्त प्रल्हादाचं उदाहरण आहे. भक्त प्रल्हाद म्हणजे अगदी जेव्हा भगवंताने नरसिंह अवतार घेतला तेव्हा 5 वर्षाचे होते म्हणजे त्या जन्मापासून त्या 5 वर्षापर्यंत, त्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांच्या वडिलांनी त्यांच्यावर अनेक अत्याचार केले. दैत्य होते, वेगवेगळे असुर होते, ते त्यांच्यावर वेगवेगळ्या अस्त्रशस्त्रांचा प्रहार करत होते, अनेक अत्याचार करत होते. पण त्यांना त्याचं काही नव्हतं. ते फक्त आणि फक्त भगवंतांची भक्ती करत होते की ते घाबरले नाहीत. भय नव्हतं त्या लहान वयामध्ये. बघा, त्या बाळाला, त्या मुलाला कुठलंही भय नव्हतं. इतकं निर्भयी बनवतं भगवंतांची भक्ती जो करत असतो, कारण की तो स्वतःला कधीही एकटा समजत नाही, कारण की त्याला माहिती आहे की माझ्यासोबत माझ्या अंतरंगामध्ये एक परमात्मा स्थित आहे. त्यामुळे तो नेहमीच निर्भयी असतो. कुठल्याही माझे वडीलच माझ्यावर अत्याचार करत आहेत किंवा हे असे महाकाय 11 असुर त्यांच्यावर अत्याचार करत आहेत, कुठलीही तक्रार नाही, कुठलंही दुःख नाही. केवळ आणि केवळ कुठल्याही परिस्थितीमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप त्यांनी सोडला नाही, हे नामस्मरण त्यांनी सोडलं नाही. आणि मग काय, असा जो भक्त जो आहे तो भगवंतांना निश्चित प्रिय आहे असं भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे भगवंत म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, जो मानापमान, शीत उष्ण, सुख दुःख, स्तुती निंदा यामध्ये समभाव राखतो, जो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, सदैव शांती आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो, जो घरादाराची काळजी करत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्याला मान अपमान, शीत उष्ण, सुख दुःख, स्तुती निंदा हे एक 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 भगवंतांनी वैशिष्ट्य विशेषण सांगितलेले आहेत की तो सदैव समभाव असतो. त्याची कधीच तो उद्विग्न होत नाही किंवा आनंद झाला म्हणून उड्या मारत नाही. म्हणजे आणि घरादाराचीही काळजी नाही, कारण की तो प्रपंच भगवंतांचा आहे, माझा प्रपंचच नाही आहे. तो भगवंतांचा प्रपंच आहे. मला सांभाळण्याची ती क्रिया दिलेली आहे आणि मी फक्त तेवढं कर्म करतो आहे, या भावनेने जो सगळं करत असतो तो निश्चितच भगवंतांच्या भक्तीमध्ये संलग्न होतो. आपल्याकडे एक अंबरीश महाराजांचं उदाहरण आहे. आपल्याकडे वेळ खूप कमी आहे पण मी 2 मिनिटाची गोष्ट सांगते. अंबरीश महाराज जे होते ते सुद्धा भगवंतांचे भक्त होते. भागवतम मधलीच गोष्ट आहे ही. आणि दुर्वासा मुनी आपल्याला माहिती आहे की दुर्वासा मुनी कशासाठी, दुर्वासा मुनी म्हटलं की अतिशय क्रोधी असे आहेत दुर्वासा मुनी. आणि एकदा दुर्वासा मुनी असेच अंबरीश महाराजांच्या राज्यामध्ये आले होते. पहिल्या दिवशी एकादशीचा उपवास होता, दुसऱ्या दिवशी पाळणं सोडायचं होतं. आणि अंबरीश महाराज दुर्वासा मुनी त्यांच्या अनुयायांसह तिथे आले होते. ते म्हणे आम्ही स्नान करून येतो आणि त्याच्यानंतर आपण सगळेजण एकत्र भोजन घेऊ. पण पाळणं सोडायची एक वेळ असते आणि ती वेळ जर निघून गेली तर त्या एकादशीचं फलित जे आहे ते कुठेतरी मिळत नाही. आणि म्हणून त्यांचे मंत्री जे होते ते त्यांना सतत सांगत होते की तुम्ही पाणी तरी घ्या, पाणी तरी घ्या. आणि कारण की वेळ निघून चाललेली आहे. आणि दुर्वासा मुनी उभं राहिलेले नव्हते. मग अगदीच काहीच क्षण उरलेले होते आणि मग त्या मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे ते पाणीच घ्यायला लागले, पाण्याचा घोटच घेत आहेत. आणि तेवढ्यात दुर्वासा मुनी आले आणि त्यांनी बघितलं की हे एकादशीचा उपवास आम्ही एवढं सांगून गेलो असताना सुद्धा ते सोडता आहेत. आणि मग त्यांचा जो राग जो आहे, क्रोध जो आहे तो अनावर झाला. त्यांनी लगेचच त्यांनी त्यांच्या त्या क्रोधातून एक असुराची निर्मिती केली आणि त्याला सांगितलं की यांचा इथल्या इथे वध कर. अंबरीश महाराज काही केलं नाही. त्यांनी हात जोडून भगवंतांचं फक्त नामस्मरण करत राहिले
जर मृत्यू जरी यायचा असेल तर मग भगवंतांचं नाव घेऊन का हे शेवटचा श्वास सोडायचा, आणि म्हणून ते नामस्मरण करत राहिले. पण झालं काय की भगवंतांचं नामस्मरण करत असताना भगवंत भक्ताचं रक्षण करणार नाही तर कोणाचं करणार की नाही. तो जो असुर जो होता तर त्या असुराचा वध करण्यासाठी भगवंतांनी आपलं सुदर्शन तिकडे फिरसावलेलं आहे. सुदर्शन चक्राने त्या असुराचा वध केला, आणि नुसतं ते सुदर्शन चक्र परत गेलं नाही तर ते दुर्वासा मुनींच्या मागे लागलं. दुर्वासा मुनी तिकडनं पळ काढत सुटले, गेले ते ब्रह्मदेवांकडे गेले. ब्रह्मदेव म्हणतात ते सुदर्शन चक्र आहे, त्याची तोड माझ्याकडे नाही, तुम्ही भगवान शिवशंकरांकडे जा. पळत पळत भगवान शिवशंकरांकडे गेले. भगवान शिवशंकर म्हणतात सुदर्शन चक्र आहे, मी काही करू शकत नाही, तुम्ही भगवंतांकडेच जा. मग शेवटी ते भगवंतांकडे महाविष्णूंकडे गेले. विष्णू भगवान म्हणत आहेत की ते माझ्या भक्ताच्या रक्षणासाठी मी ते सोडलेलं आहे, त्यामुळे आता मी ते काही परत होऊ शकत नाही. जर भक्ताने माफ केलं किंवा त्याने मला सांगितलं की भगवंता हे सुदर्शन तुम्ही मागे घ्या तरच मी घेऊ शकतो, पण दुर्वासा मुनींकडे काही पर्याय उरला नाही. ते पुन्हा अंबरीश महाराजांकडे आले आणि त्यांना सांगत आहेत की कृपया तुम्ही भगवंतांना विनंती करा आणि हे सुदर्शन चक्र मागे घ्यायला सांगा. अंबरीश महाराजांनी त्यांनी ते सुदर्शन चक्र मागे घेण्याची विनंती केलेली आहे. म्हणजे समोर कुठलाही प्रसंग असला तरी आपण भगवंतांची सेवा सोडायची नाही, भक्ती सोडायची नाही. तर असे जे कोणी असतात ते माझ्या अत्यंत प्रिय भक्त असतात असं भगवंत इथे सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे भक्ती सेवेच्या या अविनाशी मार्गाचे अनुसरण करतात आणि जे पूर्णपणे श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात, मला सर्वोच्च ध्येय बनवतात, ते मला खूप प्रिय आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगता आहेत की जे भक्ती सेवेमध्ये ह्या स्वतःला संलग्न करतात, आणि मग भक्ती सेवेचे आपल्याला 9 प्रकार सांगितलेले आहेत. नवविधा भक्ती ज्याला आपण म्हणतो, श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, पादसेवनम, अर्चनम, वंदनम, दास्यम, सख्यम आणि आत्मनिवेदनम. ह्या 9 प्रकारांपैकी जे स्वतःला भक्तीमध्ये संलग्न करतात, संपूर्ण श्रद्धेने स्वतःला भगवंताशी जोडून देतात आणि भगवंतालाच भगवत धाम हेच आपलं परमोच्च ध्येय आहे, त्या धामापर्यंत पोहोचवणं. भगवंतांच्या धामापासून आपण दुरावलो आहोत, त्या धामामध्ये परत जाणं आपलं ध्येय बनवतात. असे जे भक्त आहेत ते मला अत्यंत प्रिय आहेत असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि इथेच आपला 12वा अध्याय संपतो आहे, आणि इथेच आपला भगवद्गीतेचा दुसरा टप्पा, दुसरा पडाव संपतो आहे. भगवंतांनी आजच्या अध्यायात सांगितलं की म्हणजे अर्जुनाचा प्रश्न होता की सगुण रूप की निर्गुण रूप, आणि भगवंत सांगता आहे तुम्ही जर भगवंतांच्या सगुण रूपावर तुम्ही त्या भगवंतांच्या अर्च विग्रहांवर जर तुम्ही तुमची भक्ती करत असाल, सेवेमध्ये स्वतःला उद्युक्त करत असाल, तर ते परिपूर्ण आहे, ते सर्वश्रेष्ठ आहे. आणि अशामुळे तुम्ही निश्चितच आध्यात्मिक प्रगती साधू शकाल, तुम्ही भक्तीमध्ये संलग्न होऊ शकाल. आणि मग भक्ती मार्गाचे वेगवेगळे टप्पे सांगितलेले आहेत की तुम्ही अनन्य भक्ती योग हा सर्वश्रेष्ठ आहे, पण अनन्य भक्ती योग पर्यंत पोहोचण्यासाठी जर तो आपण नाही करू शकत असू तर वेगवेगळे मार्ग सांगितलेले आहेत की त्या मार्गाने एक एक मार्ग आपण पुढे पुढे सरत आपण अनन्य भक्ती योगापर्यंत पोहोचू शकतो. आणि अनन्य भक्ती योगापर्यंत पोहोचल्या तर निश्चितच आपल्याला त्या भगवत धामाची प्राप्ती आहे. आणि हे सगळं करत असताना, ते सगळे टप्पे पार करत असताना एका भक्ताला कुठले गुण प्रिय काय अपेक्षित आहे तर त्या गुणांचं पण वर्णन केलेलं आहे. म्हणजे आपण अंतर्बाह्य शुद्धीकरण केल्यानंतर आपल्याला जे ज्ञान जे मिळणार किंवा त्या ज्ञानाची प्राप्ती जी आपण करणार आहोत किंवा करत आहोत, अध्ययन जे करतो आहोत, तर हे सगळं करत असताना आपण आपल्यामधला कुठला सात्विक गुण किंवा कुठल्या गुणांचा आपण वाढवला पाहिजे, किंवा आपण त्या ज्ञानाचं अनुशीलन करण्यासाठी स्वतःला उद्युक्त करण्यासाठी कसं आपण अजून अंतर्बाह्य शुद्धीकरणासाठी नामस्मरण केलं पाहिजे, तर हे वर्णन कुठेतरी भगवंतांनी पुढे सांगितलेलं आहे. आणि संपूर्ण या 6 अध्यायामध्ये भगवंत कोण आहेत, मग भगवंतांच्या वेगवेगळ्या ते चराचरात कसे व्यापलेले आहेत, त्यांच्या विविध शक्ती ज्या आपल्या आजूबाजूला आहेत, ज्ञान आणि विज्ञान, तर हे याचं वर्णन इथं आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर भगवंत सांगत आहेत की मी कोण आहे, हे तर याचं वर्णन आहे. त्यांनी त्यांच्या विराट रूपाचं, विश्वरूपाचं पण दर्शन दिलेलं आहे. पण ते सांगत आहेत की सगळ्यात शेवटी तुम्हाला माझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी
तुम्हाला भक्ती मार्गाशिवाय दुसरा तरणोपाय नाही. कलियुगामध्ये आहात, कलियुगामध्ये नामस्मरणाशिवाय तरणोपाय नाही. नामस्मरण एका लिफ्ट प्रमाणे तुम्हाला वर घेऊन जाणार आहे, पण त्या नामाची कास धरणं, नामस्मरण करणं हे अधिकाधिक महत्वाचं आहे. प्रभुपाद यांनी आपल्याला 16 माळा जप करायला सांगितलेला आहे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हा नाम जप आपण जर सुरू केला हळूहळू, सुरुवातीला 16 माळा जमणार नाहीत, पण एक माळ सुरू करू. एकाच्या 2, 2च्या 4, 4च्या 8, 8च्या 16 हळूहळू आपण स्वतःला उद्युक्त करू आणि निश्चितच आपण स्वतःची आध्यात्मिक प्रगती आपण साधून घेऊ. आणि हेच आपल्या या भगवद्गीतेचं किंवा या 6 अध्यायांचं किंवा आपण आतापर्यंत शिकलेल्या 12व्या अध्यायांचं फलित आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. हरे कृष्ण सगळ्यांना.